नमस्कार. मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं सर्वांचं आज स्वागत आहे. तर आज आपण देव दिवाळीसाठी हे स्पेशल नैवेद्याचं ताट बनवलं आहे. तर बघूया आता ह्याला कसं बनवायचं. एक वाटी छोले घेतलेले आणि त्याला मी रात्रभर भिजत ठेवलं होतं. आणि दुसरीकडे मी ही एक वाटी तूर डाळ घेतली आहे. आता मी या दोघांना पण कुकरला लावून 4 शिट्या काढून घेणार आहे, कारण छोले चणे उकळायला वेळ लागतो. 4 शिट्या झाल्या आहेत. मी नैवेद्यासाठी जेवण बनवत आहे. तर त्यासाठी मी आता पुऱ्या बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे एक भांडं घेतलं आहे. त्यात आता मी अर्धा चमचा मीठ घेते. त्यात आता मी अर्धा कप दूध घालणार आहे आणि 1 कप पाणी. तर आता ह्या कपाने मी हे 2 कप पीठ घेतलं आहे गव्हाचं. तर आता मी दूध आणि पाणी टाकलेलं, त्यामध्ये मी हे व्यवस्थित मळून घेणार आहे. मी याच्यामध्ये दूध का टाकलं आहे, कारण की दूध टाकल्यामुळे पुऱ्या एकदम नरम होतात आणि सफेद दिसतात. तुम्ही पण एकदा असं ट्राय करून बघा. आता मी त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून मळून घेणार आहे. हे बघा, माझं पीठ मळून झालं आहे. मला त्याला थोडं घट्टच ठेवायचं आहे, कारण त्याला मी आता 1 तास ठेवणार आहे. आता मी त्यामध्ये 1 चमचा तेल टाकते आणि तेल लावून त्याला सर्व व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आता मी याला 1 तासासाठी ढाकून ठेवणार आहे. तर हे बघा, आता माझ्या 4 शिट्या झाल्या आहेत. मी इथे 2 बटाट्या पण उकडून घेतले आहेत, कारण मी आज नैवेद्याचं जेवण बनवते. हे बघा, माझ्या बटाट्या उकडून झाल्या आहेत. मी एकाच कुकरमध्ये 3 वस्तू उकडून घेतल्या होत्या: छोले चणे, डाळ, बटाटे. ही बघा, माझी डाळ पण इथे उकडून तयार आहे. मी आता ही गावच्या पद्धतीत डाळ बनवायला तुम्हाला दाखवणार आहे. आमच्या गावी लग्न असून दे किंवा पूजा असून दे, याच पद्धतीत डाळ बनवतात. मुंबईमध्ये याला वरण बोलतात, पण गावी आम्ही याला गोळी डाळ बोलतो. तर आता ते वाटण कसं लावायचं ते तुम्हाला मी दाखवते. मी इथे कांदा घेतलाय. 1 वाटी छोटी नारळ घेतलाय किसून. तुम्हाला अगर नारळ किसायचा नसेल तर तुम्ही नारळाच्या फोडी पण घेऊ शकता. त्यात आता मी 1 चमचा जिरं टाकणार आहे आणि पाव चमचा हळद. आता मी हे मिक्सरला व्यवस्थित बारीक लावून 1 वाटी पाणी टाकते, कारण मला ह्याला एकदम बारीक वाटून झालंय. आपल्याला एवढंच बारीक वाटून घ्यायचं आहे. चला तर तुम्हाला दाखवते आता डाळ कशी बनवायची. तर मी इथे एक टोप घेतलाय आणि त्यात मी आता 4 चमचे तेल टाकणार आहे. गोड्या डाळीत जरा तेलाचा वापर कमीच करायचा, म्हणून मी इथे 4 चमचेच टाकलाय. तर आता हे बघा, माझं इथे तेल चांगलं गरम झालंय. त्यात आता मी 1 चमचा राई टाकणार आहे. राई आपली चांगली तडतडली पाहिजे. आता इथे मी 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि त्यांना मी उभं चिरून घेतलं आहे. आणि त्यामध्ये आता मी ही 5 कढीपत्त्याची पानं टाकणार आहे आणि 1 छोटा चिरलेला टोमॅटो. आता मी याला चांगलं मिक्स करणार आहे. आता हे बघा, हे माझं व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता इथे माझी डाळ पण उकडून तयार आहे. डाळीमध्ये मी 1 चिमटी मीठ टाकलेलं आणि 1 चिमटी हळद. तर आता मी डाळ फोडणीला देणार आहे. त्यात आता आपण जे वाटण वाटलेलं होतं ते टाकणार आहे. ही डाळ खूपच छान वाटते, कारण ही गावच्या पद्धतीत आहे. एक वेळा तुम्ही हिला नक्की करून बघा. आता मी याला चांगलं ढवळून घेणार आहे. आता ह्याला मी उकळत ठेवणार आहे. आता ह्याला आपल्याला 10 मिनटं चांगलं उकळून घ्यायचं आहे, कारण की आपलं खोबरं आणि कांदा कच्चा होता, म्हणून. मी आता ह्याला दुसऱ्या गॅसवर ठेवते. आता हे बघा, माझे छोले चणे उकडून तयार आहेत. छोले चणे बनवण्यासाठी आता मी इथे हे 2 मिरच्या घेतल्या आहेत आणि त्यांना उभं कापून घेतलं आहे. 1 इंच आलं आणि 4 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. इथे 1 टोमॅटो आणि 1 कांदा त्यांना मी चिरून घेतलं आहे. ते मी 4 कढीपत्त्याची पानं घेतली आणि अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे. आता मी हे आलं लसूण मिक्सरला लावून घेणार आहे. मी इथे एक फ्रायपॅन ठेवलं आहे. आता मी कढईमध्ये छोटे 6 चमचे तेल टाकणार आहे. आता हे बघा, माझं तेल चांगलं गरम होत आलं आहे. त्यात आता मी 1 चमचा जिरं टाकते, 1 चिमटी हिंग. आता माझं जिरं इथे थोडं तडतडत आलं आहे. त्यात आता मी तो बारीक चिरलेला कांदा टाकते. आता मी त्याला चांगलं मिक्स करून घेणार आहे. तर आता इथे बघा, कांदा आपला गोल्डन ब्राऊन होत आला आहे
आणि आता या साईडला आपली ही डाळ पण उकळते. त्यात आता मी आलं लसूणची पेस्ट टाकणार आहे, जी मगाशी आपण वाटून घेतली होती. आणि त्याला आता आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आणि त्यात आता मी हा टोमॅटो टाकणार आहे. आणि त्याला पण आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात आता मी अर्धा चमचा मीठ टाकणार आहे. आणि आपण त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता मी त्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकते. आणि याला आता मी झाकण ठेवून स्लो गॅसवर 5 मिनिटं शिजवून घेणार आहे. आता या डाळीमध्ये मी चवीपुरतं मीठ टाकते. तर आता बघा या साईडला आता माझी नैवेद्याची डाळ तयार झाली आहे, उकळली पण आहे ती व्यवस्थित. तर आता आपल्याला ही भाजी बनवायची आहे. तर आता ही बघा 5 मिनिटं इथे पूर्ण झाली आहेत. आणि आता आपला टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित शिजला आहे. आणि त्यात आता आपण सर्व मसाले टाकणार आहे. त्यात आता मी 1 चमचा हळद टाकते, 1 चमचा धना पावडर, त्यात मी थोडेसे अनारदाणे टाकणार आहे. छोल्यामध्ये अनारदाणे टाकले तर त्याची टेस्ट वाढते, म्हणून मी त्याच्यामध्ये ते टाकले आहेत. हे अनारदाणे तुम्हाला किराणा मालाच्या दुकानामध्ये मिळू शकतात. त्यात आता मी हा 1 चमचा मालवणी मसाला टाकणार आहे. तर आता मी हे सर्व मिक्स करून घेणार आहे. आता सर्व मसाल्यामध्ये आपल्याला त्याला परतून घ्यायचं आहे. हा सर्व मसाल्याचा स्वाद एकजीव व्हायला पाहिजे, म्हणून त्यामध्ये मी 1 चमचा साखर टाकते. साखर टाकल्यामुळे मसाल्यांचा स्वाद चांगला होतो आणि चव पण चांगली लागते. तर त्यात आता मी हे छोले चणे टाकणार आहे, जे आपण मगाशी उकळून घेतले होते. तर आपण त्याला मिक्स करून घेऊया. आता मी झाली आहेत, माझी भाजी पण इथे शिजून तयार आहे. त्यात आता मी जरासा गरम मसाला टाकणार आहे, पाव चमचा. आणि आता आपण त्याला मिक्स करून घेऊया. त्यात मी नैवेद्यासाठी भात बनवणार आहे, त्यासाठी मी तांदूळ घेतले आहेत आणि त्यांना मी आता कुकरला लावून घेणार आहे. मी हा कुकरला लावून घेते नैवेद्याचा. त्यात आता मी 1 चमचा मीठ टाकते. आता माझं इथे पुऱ्यांचं पीठ तयार आहे, त्याला मी आता परत एकदा चांगलं मळून घेणार आहे. तर आता हे बघा मी त्या पिठाचा एक पेढा करून घेतला आहे आणि त्याला आता मी लाटणार आहे. आपल्याला त्याला असं गोल लाटून घ्यायचं आहे, जसं आपण चपाती मळतो, चपाती लाटतो. ही बघा माझी चपाती इथे लाटून झाली आहे. तर आता ही बघा याला मी एका गोल वाटीने कापून घेणार आहे. गोल वाटीने कापून घेतल्यामुळे त्या पुऱ्या व्यवस्थित हे बघा गोल आली आहे. आता ह्याच पद्धतीत मी असं सर्व पुऱ्या कापून घेणार आहे. मी भाजी करणार आहे. तर आता इथे माझी कढई गरम झाली आहे आणि त्यामध्ये मी आता 2 चमचे तेल टाकणार आहे. तरी बघा मला तेल तापलं आहे. त्यामध्ये मी 1 चमचा राईस टाकणार आहे. राई आपली चांगली तडतडली पाहिजे. त्यात आता मी 1 चमचा जिरा पण टाकते, 1 हिरवी मिरची टाकते, जसे बारीक तुकडे करून घेतले त्याचे, आणि 4-5 कढीपत्त्याची पानं. आता मी इथे गॅसचा फ्लेम स्लोच ठेवला आहे. त्यामध्ये मी आता 1 चमचा हळद टाकते. बटाट्याच्या उकळल्या बारीक चिरलेल्या फोडी करून घेतल्या होत्या त्या मी टाकणार आहे त्यामध्ये. आणि आता आपण त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात मी आता चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि त्याला आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यात आता मी 1 चमचा खोबरं मिक्सरला लावून त्यामध्ये टाकणार आहे. तर आता हे बघा खोबरं आता मी मिक्स करते त्या भाजीमध्ये. आता त्यामध्ये मी जराशी कोथिंबीर टाकते आणि आता आपण त्याला मिक्स करून घेऊया. आता ही बघा आपली बटाट्याची भाजी तयार आहे. ते पाव लिटर तेल घेतलं आहे आणि त्यामध्ये मी आता 1 चमचा तूप टाकणार आहे, कारण त्याच्यामुळे पुरीला चांगली चव येते. आता ह्याला मी गरम व्हायला ठेवलं आहे. तर आता हे बघा इथे आपले हे तेल गरम झालं आहे आणि त्यामध्ये मी आता पुरी सोडणार आहे.
ही बघा आपली पुरी व्यवस्थित फुगली पण आहे, तर त्याला मी परतून घेते. आपल्याला या पुरीला व्यवस्थित दोन्ही बाजूनी पण भाजून घ्यायचं आहे. आता ही माझी पुरी तयार आहे. आता ह्याला मी काढते. तसंच मी दुसरी पुरीला पण तसंच भाजून घेणार आहे. हे बघा माझ्या पुऱ्या मस्तपैकी फुगत आहेत. जी ती आपल्याला जास्त शेकून घ्यायची असते. ही बघा आता याच पद्धतीने मी या सर्व पुऱ्या तळून घेणार आहे आणि त्यांना मी एका टिश्यू पेपरमध्ये काढून घेतलंय. माझ्या इथे पुऱ्या तळून तयार आहेत. तर आता मी इथे नैवेद्यासाठी थोडासा शिरा बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे एक कढई ठेवली आहे आणि हा 1 वाटी रवा घेतलाय. तो आता मी त्या कढईमध्ये टाकणार आहे. त्याला आता मी बारीक गॅसवरती व्यवस्थित भाजून घेणार आहे. हा बघा आता आपला रवा थोडा भाजत आलाय. त्यात आता मी 1 चमचा तूप टाकणार आहे. गावी पूजेसाठी लापसीचा प्रसाद बनवतात. तर माझ्याकडे आता लापसी नव्हती म्हणून मी हा रव्याचा प्रसाद बनवत आहे. तुमच्याकडे अगर लापसी असेल तर तुम्ही पण ह्याच पद्धतीने लापसीचा प्रसाद बनवू शकता. आता बघा हा आपला रवा थोडा भाजत आलाय आणि याचा खुशबू पण येतोय, म्हणजे आपला रवा आता भाजत आलाय. तर त्यामध्ये मी 1 कप गरम दूध टाकणार आहे आणि आता त्यामध्ये मी 1 कप तसंच गरम पाणी टाकणार आहे. आपल्याला याच्यामध्ये गरम दुधाचा आणि गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, नाहीतर तो रवा चिकट होतो म्हणून. तर आता मी या सर्वाला व्यवस्थित मिक्स करून घेते. मी यामध्ये गॅसचा फ्लेम स्लोच ठेवला आहे. त्यामध्ये आता 1 चिमटी मीठ टाकणार आहे. कोणतेही गोड पदार्थ बनवताना त्यामध्ये जरासं मीठ टाकलं तर त्या पदार्थाची चव वाढते. तर हा बघा आता माझा हा रवा तयार आहे. तर त्यामध्ये मी साखर टाकणार आहे. तुम्हाला जशी पाहिजे तशी तुम्ही टाकू शकता. मी इथे 5 चमचे साखर टाकणार आहे. साखर टाकल्याने त्याला परत पाणी सुटतं, म्हणून आपल्याला त्याला परत ढवळून घ्यायचं आहे. तर त्याला आपण व्यवस्थित परत मिक्स करतोय. आता मी त्यावर ढाकण ठेवून 2 मिनिटं त्याला असंच शिजवून घेणार आहे. साखर व्यवस्थित वितळली आहे. आता त्यामध्ये मी काजू आणि मनुका टाकणार आहे आणि त्याला आता मी परत मिक्स करून घेते. तुम्हाला जे आवडतात ते ड्रायफ्रूट्स तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. तर इथे मी आता 2 चमचे दूध घेतले आणि माझ्याकडे हा केसर कलर आहे तो मी त्यामध्ये टाकणार आहे. मी इथे दोनच ड्रॉप्स घेतले आहेत. आता ते मी त्या शिऱ्यावर टाकणार आहे. ते आपल्या नैवेद्यासाठी शिरा तयार आहे. तर आता हे आपलं नैवेद्याचं ताट मालवणी पद्धतीत तयार आहे. आमच्या गावी असंच नैवेद्याचं ताट बनवतात. जर तुम्हाला तर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली. थँक्यू.